कोल्हापुरी अख्खा मसूर बनवते, तर त्यासाठी मी इथे 1 वाटी मसूर रात्री भिजत टाकून घेतलेला होता, तर तो आता छान भिजलेला आहे। तर हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये आपण 1 पिंच हिंग टाकून घेऊया, 1 तेजपत्ता आणि 1/2 टीस्पून आपण हळद टाकतोय। त्याचबरोबर आपण यामध्ये अर्धा ग्लासभर पाणी ॲड केलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून तेल टाकून घेतोय, जेणेकरून हे छान शिजेल। आता आपण हे कुकरला लावून याच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत। अख्खा मसूरच्या भाजीसाठी आपण एक कोरडा मसाला तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया। इथे मी 4 ते 5 काळी मिरी घेतलेली आहे, 2 लवंगा घेतलेली आहे, 1 बडी वेलची घेतलेली आहे, दालचिनीचे 2 छोटे तुकडे घेतलेले आहे, जावित्रीचा 1 तुकडा घेतलेला आहे, 1 तेजपत्ता, 1 टीस्पून पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि इथे 1 टेबलस्पून धने आणि 1/2 टीस्पून याच्यामध्ये जिरं यामध्येच मी टाकून घेतलेले आहेत आणि 3 काश्मीरी सुकी मिरची घेतलेली आहे। गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे। तर सर्वात अगोदर आपण त्यामध्ये हे सर्व जिन्नस टाकून घेणार आहोत आणि स्लो गॅसवरती आपण हे सर्व भाजून घेणार आहोत। सर्व मसाले इथे भाजून झालेले आहेत। गॅस बंद करून घेऊया व हे मसाले पूर्णपणे थंड करून घेऊया। सर्व मसाले इथे पूर्णपणे थंड झालेले आहेत। मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत। आता आपण हे बारीक करून घेऊया। इथे आपला मसाला वाटून तयार झालेला आहे। आता आपण मसूरची भाजीची फोडणी देणार आहोत। तर त्यासाठी आपल्याला इथे बारीक चिरलेला कांदा लागणार आहे। तर 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, 1.5 टेबलस्पून इथे अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, 1/2 टीस्पून इथे गरम मसाला घेतलेला आहे, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि 1/2 टीस्पून हळद घेतलेली आहे। गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे। तर त्यामध्ये सर्वात अगोदर आपण 3 ते 4 टेबलस्पून तेल ॲड करणार आहोत। तेल गरम झालेलं आहे। मी याच्यामध्ये थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकते तेलावरती, जेणेकरून तरी छान येईल आणि बारीक चिरून घेतलेला कांदा, परतून घेऊया। कांदा इथे छान शिजलेला आहे। त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूया आणि ही सुद्धा आपण कांद्यामध्ये परतून घेणार आहोत, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जाईल। त्यामुळे आपल्याला ही थोडा वेळ परतून घ्यायची आहे। आता आपण यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत आणि टोमॅटो व्यवस्थित शिजेपर्यंत आपण परतून घेणार आहोत। कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे। आता आपण त्यामध्ये हळद ॲड करूया, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, आपण जो मसाला वाटून घेतलेला तो सुद्धा यामध्ये ॲड करूया। व्यवस्थित एकजीव करून घेऊया। इथे मी ग्रेव्ही शिजायला थोडंसं पाणी ॲड करते। आता आपण ही ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत। दोन शिट्ट्यांमध्ये आपला मसूर इथे छान शिजलेला आहे। तुम्ही बघू शकता इझिली त्याचा असा चुरा होतोय। तर आपला मसाला सुद्धा परतून झालेला आहे। तर आता आपण त्यामध्ये हा मसूर ॲड करणार आहोत। चवीनुसार मीठ, एकजीव करून घेऊया। आपल्याला यामध्ये जास्त पाणी ॲड करायचं नाहीये,
थोडीशी थपथपीतच आपल्याला ही भाजी ठेवून घ्यायची आहे। तर आता आपण हे सर्व जिन्नस एकजीव करून घेणार आहोत। भाजी इथे आपली छान शिजलेली आहे, उकळ पण आलेला आहे। वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपल्या मसूरला व्यवस्थित मसाले लागावे त्यासाठी आपण झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ काढणार आहोत स्लो गॅसवरती। साधारणतः 2 ते 3 मिनिट झालेले आहेत। झाकण उघडून बघूया। इथे आपली भाजी दिसायलाही छान दिसते आणि व्यवस्थित शिजलेली सुद्धा आहे आणि मसाल्यांचे वास एवढे छान येत आहेत ना की आता अजिबात आपल्याला कंट्रोल होत नाहीये। तर लवकर आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही एका बाउलमध्ये काढून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली ढाबा स्टाईल कोल्हापुरी अख्खा मसूरची भाजी तयार झालेली आहे। तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा राईससोबत खाऊ शकता। तर आजची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।